उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। शिक्षक नसलेल्या शाळांना शिक्षक मिळालेच पाहिजे या मागणीसाठी आमदार वैभव नाईक यांनी मालवण पंचायत समिती येथे ठिय्या आंदोलन सुरू केले। घोषणाबाजी करत शिंदे फडणवीस सरकारचा निषेध केलाय। पाहूयात। शिक्षक देणार नाही, शिक्षक देणार नाही, शिक्षक मंत्र्यांचा, शिक्षक मंत्र्यांचा, शिक्षण मंत्र्यांचा, जिल्ह्यातील मुलांना वाऱ्यावर सोडणाऱ्या शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो, शिक्षक मंत्र्यांचा निषेध असो। कोण म्हणता देणार नाही, शिक्षक आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, शिक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणता देणार नाही। आंतरजिल्हा व नियमित बदली प्रक्रियेतून मालवण तालुक्यातील शिक्षकांच्या बदल्या झाल्यानं 25 शाळा शून्य शिक्षकही झाल्यात। विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी त्या ठिकाणी पर्यायी शिक्षकांची व्यवस्था करण्यात आली आहे। शिक्षण विभागाच्या अनागोंदी कारभाराविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीनं मालवण पंचायत समिती येथे विद्यार्थी पालकांसमवेत ठिय्या आंदोलन सुरू केलं। गटविकास अधिकारी उपस्थित नसल्यानं आमदार वैभव नाईक यांनी भरूनातच ठाण मांडून बसले। जोपर्यंत गटविकास अधिकारी येत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा इशारा दिला। शिक्षक न देणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा, शिक्षक न देणाऱ्या शिंदे फडणवीस सरकारचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात बदली केलेल्या सरकारचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा, सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिक्षक बदली केलेल्या सरकारचा। त्यामुळे प्रशासनाची चांगली तारांबळ उडाली। तोपर्यंत घोषणाबाजी करत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला। एका तासानंतर गटविकास अधिकारी दाखल होतात शिवसैनिक आक्रमक झाले। लावतो व्हिडिओ, लपून राहिले व्हिडिओ अशी घोषणा देत संताप व्यक्त केला। व्यवस्था केली, पर्याय व्यवस्था केली, कुठे पर्याय व्यवस्था केली त्यामुळे ते काढून दुसरीकडे दिले। असं कसं ही पर्याय व्यवस्था कशी होणार ना? तिथे शिक्षक कमी आहे त्याशी तुम्ही सहमत आहे ना? त्याच्या काय उपाय केले हे आता थोडे दिवस केले, हा मग म्हणजे त्या शाळा ज्या सुरू आहेत त्या पण बंद पडणार आणि नवीन आहेत त्या पण बंद पडणार असंच होणार ना? हो, आता भरती झाल्याशिवाय कसं होणार ना? भरती तुमच्याकडे नाहीच आहे ना? नाही, हे जोपर्यंत शिक्षक मिळत झालं तोपर्यंत पर्याय स्थानिक लोकांना द्या किंवा कोणाला द्या आणि ते ठेवली पाहिजे तर ते शाळा नाही, शाळा हे होणार नाहीत ना? तो काय रे आणि बीएड रोजगारांना सामावून घ्या त्यामध्ये ते स्थानिक लोक जोपर्यंत शिक्षक भरती या जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या बाहेर झालेल्या शिक्षकांच्या भरत्या पदासाठी मागणी होती आणि त्याप्रमाणे त्यांनी जवळजवळ 350-400 शिक्षकांची मागणी होती आणि यावर्षी जवळजवळ 450 शिक्षक 450 शिक्षक आपल्या आंतरजिल्हा भरतीने गेलेले आहेत। शासनाने शिंदे फडणवीस सरकारने काय केलं, जोपर्यंत 10% शिक्षक रिक्त राहत नाही, म्हणजे 10% पद समजा 20% खाली असले तर त्यांना आपण सोडू शकत नाही। 10%पेक्षा जास्त मध्ये रिक्त असले तर आपण शिक्षकांना सोडत नाही असा GR होता आणि तो GR या सरकारने रद्द केला आणि त्यामुळे त्यांना कोर्टात जाण्याची संधी मिळाली आणि ते सगळे शिक्षक कोर्टात गेले आणि त्या GRच्या आधारे जो GR गेल्या डिसेंबरमध्ये रद्द झाला, ह्या डिसेंबरमध्ये, आणि त्यामुळे या सगळ्या शिक्षकांना सोडण्यासाठी भाग पडलं यंत्रणेला। परंतु यंत्रणेने पूर्ण आज स्वनिधीतनं जिल्हा परिषदेच्या फंडातनं जिल्हा परिषदेकडे जवळजवळ 10 कोटीचा फंड आहे। जोपर्यंत शिक्षक भरतो तोपर्यंत बीएड वगैरे किंवा स्थानिक या ठिकाणी आपण शिक्षक दिले पाहिजे आणि हे 15 दिवसात शिक्षक नाही दिले तर पुन्हा आम्ही असंच तीव्र आंदोलन करू। तुम्ही पण तुमच्या वरिष्ठांना सांगा की आम्हाला दबाव आहे आणि ह्या जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा घाट आता झाला। कारण 2 शिक्षक असले 2 शिक्षक असले तर मुलंच पाठवणार नाहीत, मुलं इंग्लिश मिडियमला जातील, प्राथमिक माध्यमिक शाळेत जातील आणि त्यामुळे ह्याचा गांभीर्याने तुमच्या वरिष्ठांना द्या। आम्ही पण विधानसभेत त्यांचा प्रश्न या ठिकाणी मांडणार आहोत आणि
तुम्ही वास्तविक लवकर आलं पाहिजे होतं. ही मुलं सगळी उन्हाळ्यात आहेत आणि पण तुम्ही हे 8 दिवसात 15 दिवसात नाही केलं तर पुन्हा तीव्र आंदोलन करणार. पाठीवाले शिक्षण आमच्या हक्काचं, प्रत्येक वर्गाला शिक्षण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.